नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आजचे खबरो. अखिल भारतीय कोकणी परिषदेची तसेच कोकणी संस्कृती मंडळ सदाशिवगड ह्या संस्थेची अध्यक्षा माननीय सौ उषा उल्हास राणे हेमगेलो आज वाढदिवस. ह्या वाढदिवसाच्या निमित्तान कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनला वतीन आम्ही तेमका शुभेच्छा दितात. तेमका सदांच बरे आरोग्य मेळू आणि अशीच निरंतर कोकणी आवयली सेवा तेमगे हातीन घडू ही सदिच्छा आम्ही व्यक्त करतात. कर्नाटक राज्यात फाल्याच्यान रात्रीन कर्फ्यू जारी. कर्नाटक सरकारान वाढच्या कोरोना महामारीच्या दृष्टिकोनातल्यान कर्नाटक राज्यात रात्रीन कर्फ्यू जारी करचो असो आदेश मुख्यमंत्री BS येडियुरप्पा हेमी दिला. विदेशी प्रवासीक 14 दिवस क्वारंटाईन करू जाय. तसेच आजच्यान रात्रीन 10 ते सकाळी 6 वाजतापर्यंत कर्फ्यू जारी करच म्हूण आदेश दिल्लो. तो आता फाटी घेवन फाल्यां 24 डिसेंबरच्या रात्रीन 10 ते सकाळी 6 वाजपर्यंत कर्फ्यू चालू दवरचो असो आदेश दिलो. तसेच रात्रीचो कर्फ्यू कडक क्रम घेऊ जाय म्हूण राज्यातल्या सगळे DC कडेन TM विजय भास्कर हेमी सभा घेवन तेमकां आदेश केला. कर्फ्यू जानेवारी 2 तारीखपर्यंत लागू आसतलो अशें तेमी कळयलां. कोंकणी संस्कृती मंडळ सदाशिवगड ह्या संस्थेचे सचिव आणि साई सागर ह्या मासिकाचे उपसंपादक श्री संदेश श्रीकांत बांदेकर सदाशिवगड हेमका राष्ट्रीय स्तरावयलो पुरस्कार जाहीर जाला. विल्फी रेम्बिबस स्मरणार्थ कोंकणी साहित्य लेखन स्पर्धा 2020 चो निकाल दुबईच्यान जाहीर जालो. तितूंत संदेश बांदेकर हेमगेल्या निर्णयाचो निर्णय ह्या कथेक 4थे बक्षीस जाहीर जाला. पुरस्काराचे स्वरूप रोख रक्कम आणि पुस्तक अशें स्वरूप आसा. हेजे पयले बी हेमकां कोंकणी बरा मराठीत बी राष्ट्रीय स्तरार बक्षीस मेळिल्लें आसा. आज पर्यंत हेमगेली 3 पुस्तकां प्रकाशीत जाल्ले आसात. अनवाणी ह्या अनुवाद पुस्तकाक गोंयचो प्रतिश्ठीत असो कोंकणी भाशा मंडळाचो पुरस्कार बी मेळिल्लो आसा. गेल्ली 25 वर्सां आकाशवाणी धारवाड केंद्रात कोंकणी कार्यक्रम दितेर आसात हेमी. सध्या भांगरभूंय गोंयच्या कोंकणी पेपरार बोली ह्या सदरात कारवारी बोलीत बरयतात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वतीन आम्ही तेमगेले अभिनंदन करतात. कामगार व साखर मंत्री श्री शिवराम हेबाडेमी आज हळियाळ आणि दांडेलीत भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात भेट दिली. ह्या वेळार त्यांनी स्थानिक नेता आणि कार्यकर्त्यांबरोबर ग्रामपंचायत निवडणुकीच्या रणनीती विषयाचेर चर्चा केली. ह्या वेळार BJP जिल्हाध्यक्ष श्री व्यंकटेश नाईक, माजी शासक श्री सुनील नायक आणि पक्षाचे जिल्हा पदाधिकारी, स्थळीय नेते व कार्यकर्ता उपस्थित आशिल्ले. आज उत्तर कन्नड जिल्हा सहकारी फिश सेल्स फेडरेशनाचे वार्षिक सर्वसाधारण सभा सागर दर्शना लागी फेडरेशन समुदाय भवनात झाली. या सभेत चर्चा झाली की पूर येयल्या शेतकरी कर्ज माफ करतात. दलान मच्छीमारी लोकांक असली आर्थिक मदत मिळते ना म्हण एक ठराव पास करून बेंगळुरात धाड दिवचे म्हण या सभेत चर्चा झाली. सदाशिवगडार स्मृती संगीत संमेलनाची तयारी. सदाशिवगडचे पंडित बाबूराव बानावळी आणि तेमगेले शिष्य पंडित विश्वनाथ गडकर संगीत प्रतिष्ठानतर्फेन 24वे संगीत संमेलन 26 डिसेंबराक सदाशिवगड हिंगा जातले. आयोजकाली संमेलनाची तयारी जाल्ली आसा. हो कार्यक्रम 3 सत्रात जातलो अशें प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री प्रसाद मडकईकर आणि श्री चंद्रकांत नाईक हेमी कळयला. काणकोण पोलिसांन केल्ल्या एक कारवाईत पाटणे हांच्या एक योगाभ्यास सेंटरात बेकायदेशीर बंदूक दवरून घेयल्या 2 संरक्षक रक्षकांक अटक केली आणि त्यांचे कडेन आशिल्ली दोन्ही बंदूक जप्त केली म्हण माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण गावस हेमी दिली. श्री गावस हेमी दिल्ल्या माहितीनुसार अटक केल्ले संशयिताले नाव वीरेंद्र सिंग व कमल सिंग हे दोन्ही मध्य प्रदेश राज्याचे. पाटणे हिंगा क्रांती योगा सेंटरात बेकायदेशीर बंदूक घेऊन सुरक्षा रक्षक म्हणून काम करताले. योगा सेंटरात बंदूकधारी रक्षक कसल्यासाठी हाचो तपास पोलीस करते आसात असे पोलीस निरीक्षक प्रवीण गावस हेमी सांगले. काणकोण निरीक्षक प्रवीण गावस हेमगेल्या मार्गदर्शना सकल पोलीस उपनिरीक्षक रामचंद्र नाईक, महिला पोलीस उपनिरीक्षक रिका बारेटो, हवालदार गौतम देसाई, धनंजय देसाई, मिलिंद सैल हेमी ही कारवाई केली. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 14 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. अंकोला 1, कुमटा 9, होन्नावर 1, सिद्धापूर 2,
येल्लापूर 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळ्ळी. तशेंच 23 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 6, कुमटा 6, भटकळ 2, सिद्धापूर 7 आणि येल्लापूर 2 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 14,168 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळ्ळी आणि 4,905 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 79 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात. तातूंत भितर 18 रुग्ण हॉस्पिटलात आणि 61 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 114 लोकांले मरण जाले आसा. इतल्यान आयचे कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.